नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला सोयाबीनचं झणझणीत कालवण बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा ही सोयाबीन कणे 15 मिनिटं गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून भिजत घातलेले आहेत। बघा एवढे फुगलेले आहेत। लहान मोठे आवडीनुसार घ्यायचे। हे लहान आहेत बघा, हे अशा प्रकारे होते। हे बघा असे एवढे छोटे होते। आता हे फुगल्यानंतर एवढे मोठे झालेले आहेत। मसाल्यासाठी बघा एक मोठ्या आकाराचा कांदा भाजून घेतलेला आहे, पातळ कापला आणि भाजून घेतलेला आहे। एक टमाटर जाळीव बघा असं भाजून घेतलंय चांगलं। ही कोथिंबीर आहे। ही थोडंसं खोबरं, सुक्कं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे। 1 इंच आलं आहे, 1 गड्डी लसूण आहे। हा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करायचे। ह्यातला थोडा मसाला मला पाहिजे, तर ही कोथिंबीर थोडीशी, लसणाच्या पाकळ्या बघा घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं आणि थोडंसं सुक्कं खोबरं हे मी कुटून घेणार आहे, त्याच्यामुळे कालवणाला चव छान येते। आणि हा मिक्सरला बारीक करणार आहे। मसाला बघा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि हा मसाला बघा मी थोडासा कुटून घेतलेला। असा कुटला की नाही मसाला ह्याची चव एकदम छान अशी वेगळी येते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तर तेल तुम्ही कमी जास्त करू शकता। मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये जिरे मोहरी 1 चमचा, जिरं जास्त टाकले, मोहरी कमी टाकली, कढीपत्ता आणि एक बारीक आकाराचा कांदा घेतलाय बारीक कापून। ह्याच्यामध्ये 2 चिमूट बघा हिंग पावडर आणि थोडीशी हळद। आणि आता आपण हा कांदा बघा चांगला भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा असा भाजलेला आहे आणि ही जी आपण मसाला कुटला होता बघा, खोबरं, लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर, हे असं जर कुटलं की नाही की त्याला कालवणाला ना चांगली टेस्ट अशी येते। आता हे थोडंसं परतूया आणि जो मिक्सरला मसाला बारीक केला आहे ना तो टाकूया आपण ह्याच्यामध्ये। मसाला बघा चांगला परतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हे मिक्सरला आपण जो मसाला बारीक केला होता ना तो टाकायचा आणि चांगला तेल सुटस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बघा। मसाला बघा चांगला भाजला गेलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपलं ही कोल्हापुरी मसाला आहे। तुम्ही जरी हा नसला तुमच्याकडे तर मिरची पावडर जरी टाकली ना तरी चालेल। तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त तुम्ही, मस्त अशी चव लागते। ह्या पद्धतीनं करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करत जा। 1 चमचा गरम मसाला पावडर, कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे, रेसिपी हळद टाकली आहे, गरम मसाल्याचे भरपूर प्रकार मी टाकलेले। तर हे थोडंसं आपण तेल सुटस्तोवर जरा परतून घेऊया। मसाला बघा चांगला तेल सुटस्तोवर चांगला परतून घेतला। त्यात हे सोयाबीन टाकायचे। सोयाबीन छोटे मोठे आकाराने तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, पण फक्त कालवण करून बघा, छान लागेल। आता जरा परतून घेऊया आपण। मसाल्यामध्ये बघा चांगलं परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाका तुम्ही। 1 चमचा मीठ टाकलेलं आहे। आता थोडंसं मिक्स करून घेते। मिक्स करून घेतले बघा चांगलं। आता ह्याच्यात बघा हलकं गुणगुणं पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं। हा 1 ग्लास आहे, तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे टाकायचे बघा। आणि ह्याला चांगलं शिजून द्यायचं। आणि हा छोटा ग्लास आहे बघा, अर्धा ग्लास टाकते, 1.5 ग्लास टाकलेलं आहे। आणि चांगलं उकळून देऊया आपण। आता चांगलं शिजून देऊया बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर। कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे, अजून आता हे काय शिजलं नाही। आता एकदम बारीक गॅस करून ना आपण ह्याला चांगलं शिजून देऊया। बारीक गॅसवर बघा ठेवलं होतं, कालवण बघा झालेलं आहे बघा, किती मस्त असं झालेलं आहे आणि एवढं पातळ झालेलं आहे बघा। ह्याच्यापेक्षा जरी पातळ पाहिजे असलं तरी करायचं, नाही थोडंसं अजून घट्ट केलं तरी चालेल, पण हे जास्तच घट्ट आहे। ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि तुम्ही करून बघा कसं वाटतंय तुम्हाला। मस्त असं छान चविष्ट लागतं हे। जरी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।